हॅलो स्टुडंट्स, एनएस एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अनौपचारिक पत्रलेखन कसे करायचे ते बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला औपचारिक पत्रलेखन कसे करायचे त्याचं एक एक्झाम्पल दिलं होतं आणि त्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पत्रलेखनाच्या काही टिप्स दिल्या होत्या. तर ह्या व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही तिथे चेक करू शकता. ओके, तर बघा अनौपचारिक पत्रलेखन कसे करायचे. तर आपला विषय आज अनौपचारिक पत्रलेखनाचा. तुमचा मित्र 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेत जिल्हा पातळीवर प्रथम आला आहे. ओके, तर त्यामध्ये मित्र या नात्याने तुम्हाला त्याला पत्र लिहायचंय. मित्राचा गौरव करणारे पत्र लिहा. तुमचा मित्र 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेत जिल्हा पातळीवर प्रथम आलाय आणि मित्र या नात्याने तुम्हाला त्याचा गौरव करणारे पत्र लिहायचं आहे. तर त्यामध्ये आता लेटर बघू. आपण फर्स्ट टाकणार दिनांक. ओके, दिनांक पेपरच्या आपण डाव्या साईडला टाकत असतो. त्याच्यानंतर प्रिय मित्र राहुल, मित्रा अगदी मनापासून अभिनंदन ह तुझे. आजच्या वर्तमानात मी ती बातमी वाचली. 400 मीटर धावण्याच्या जिल्हा क्रीडा स्पर्धेत तू पहिला आलास ना. अटीतटीची झाली म्हणे ती स्पर्धा, पण तू सुरुवातीपासूनच एवढा वेग कायम ठेवलास की तुझा पहिला क्रमांक अगदी वादातील ठरला म्हणे. गेल्या वर्षी हे यश तुला हुलकावणी देऊन गेले होते, तरीही नाउमेद न होता तू वर्षभर कसून सराव केलास. त्याच मेहनतीला हे यश आले. किंबहुना तू आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने हे यश खेचून आणले. म्हणूनच तुझे पुनश्च एकदा अभिनंदन. आता बघा, या पत्रामध्ये जी भाषा आहे ती एकदम घरगुती टाईपची भाषा वापरलेली, ऑफिशियल भाषा वापरत नाही आपण अनौपचारिक पत्रलेखनात. ओके, आता जिल्हा परिषदेकडून तुला शिष्यवृत्ती मिळेल, अधिक चांगल्या प्रकारे प्रशिक्षण मिळेल व राज्य पातळीवरील स्पर्धेत सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधीही मिळेल. याही स्पर्धेत तुला असेच यश मिळो अशी शुभेच्छा. तुझा अभ्यास उत्तम चालू असेलच. तुझ्या आई बाबांना साष्टांग नमस्कार. तुझाच मित्र अबक मुलुंड मुंबई. ओके, आता बघा, ह्या पत्रामध्ये आपण भाषा जी वापरतो ती एकदम साधी वापरतात. आता हे एक एक्झाम्पल म्हणून होतं म्हणून हे पत्र छोटे, पण तुम्ही पेपर म्हणजे मी थोडंसंच लिहिलेलं आहे. त्याच्या पेपरमध्ये जर आलं तर तुमचं कमीत कमी 1 ते 1.5 पान तरी भरलं पाहिजे. एवढं पत्र लिहिलं तर तेव्हा तुम्हाला 5 मार्क भेटतात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज मिळण्यासाठी सबस्क्राईब करा. थँक्स.